सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकारणात सध्या एक वेगळं चित्र पाहायला मिळते। सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील पारंपरिक संघर्षाच्या पलीकडे जाऊन कामाच्या जोरावर नेतृत्व मान्य केलं जात असल्याचं उदाहरण म्हणजे मंत्री नितेश राणे यांची वाढती लोकप्रियता। सिंधुदुर्गच्या पॉलिवूड मधली आजची परिस्थिती अशी आहे, विरोधकांकडे टीका करण्यासाठी मुद्दे कमी पडत आहेत आणि कौतुक करण्याशिवाय पर्याय उरलेला नाही। हा फक्त प्रभाव नाहीये, ही राणे पॅटर्नची सुरुवात आहे, असं मत राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केलं जात आहे। नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या पॉलिवूड मध्ये स्वागत करतो। नेतृत्व जेव्हा समाजासाठी उभं राहतं तेव्हा राजकारण मागे पडतं। सिंधुदुर्गात विरोधक सॉफ्ट आणि सुरुवातीपासून स्ट्रॉंग असलेले राणे आता डबल स्ट्रॉंग होताना पाहायला मिळत आहे। आज सिंधुदुर्गात एक नवं समीकरण तयार होत आहे। विरोधक टीकेऐवजी कौतुक करतायत आणि राणे अजून ताकदीनं काम करतायत। विकास कामांची गती, निर्णय क्षमता आणि थेट संवाद यामुळे मंत्री नितेश राणे यांचं नेतृत्व दिवसेंदिवस भक्कम होत चाललंय। राजकारणात विरोधकांचं कौतुक मिळणं म्हणजे नेतृत्वाची सर्वोच्च पावती समजली जाते। मंत्री नितेश राणेंच्या भूमिकांचं विरोधकांकडून होत असलेलं कौतुक आणि अभिनंदनाचा वर्षाव पाहता नितेश नारायणराव राणे या नेतृत्वाची पोचपावती थेट विरोधकांकडूनच मिळायला सुरुवात झाली आहे। हे सिंधुदुर्गच्या राजकीय पटलावरील राणे पॉवर अधोरेखित करणारी अशी चर्चा आता सर्वत्र होते। MH07 पासिंगच्या स्थानिक वाहनांना टोल मुक्ती मिळणार ही भूमिका मांडत नितेश राणे यांनी थेट सामान्य नागरिकांच्या प्रश्नाला हात घातला। ही भूमिका केवळ राजकीय घोषणांपुरती मर्यादित न राहता स्थानिकांच्या भावना ओळखणारी आणि त्यांना दिलासा देणारी ठरली। विशेष म्हणजे या निर्णयाचं स्वागत उभाटा सेनेचे जिल्हा प्रमुख तथा विरोधी पक्षातील माजी आमदार वैभव नाईक यांनी देखील करत त्यांनी राणे यांचं अभिनंदन करत ही भूमिका जनतेच्या हिताची असल्याचं मान्य केलं। पहा माजी आमदार वैभव नाईक नेमकं काय म्हणाले। पालकमंत्री नितेश राणे यांनी टोल संदर्भात जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेचं स्वागत करतो आणि पालकमंत्र्यांचं मनापासून अभिनंदन करतो। जर सिंधुदुर्ग जिल्ह्यातना टोल माफी मिळाली तर सिंधुदुर्गवासी आंदोलन का करणार आहेत आणि त्यामुळे निश्चितपणे आमची मागणी तीच आहे की गेले 10 ते 12 वर्ष या महामार्गाचं काम सुरू आहे। अनेक अपघात झालेत आणि अजूनही मुंबई गोवा मार्ग पूर्ण झाला नाही आहे। त्यामुळे हा टोल नाका सुरू करू नये आणि त्याचबरोबर हा टोल नाका सुरू करताना जर पालकमंत्र्यांनी जर सकारात्मक भूमिका घेतली की टोल माफीची सिंधुदुर्गवासियांना, तर आमचा त्यांना पाठिंबा राहील। विरोधकांकडून मिळालेलं हे कौतुक राणे यांच्या कामाच्या प्रभावाची साक्ष देतं। सिंधुदुर्ग सारख्या शांत जिल्ह्यात अंमली पदार्थांचा वाढता धोका लक्षात घेऊन नितेश राणे यांनी घेतलेली कडक भूमिका विशेष ठरते। याच पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते जयेंद्र परुळेकर यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमात राणे यांच्या कारवाईचं जाहीर कौतुक केलंय। जयेंद्र परुळेकर नेमकं काय म्हणाले पाहूया। मी या ठिकाणी विशेष उल्लेख करीन की पालकमंत्री साहेबांनी हे जे अवैध धंदे आहेत त्याच्यावर गाज आणण्यासाठी, बंद करण्यासाठी खास प्रयत्न केलेले आहेत। आपण त्याचं स्वागत केलं पाहिजे। तिथे जाऊन त्यांनी ठणकावलेलं आहे। त्याचप्रमाणे हे जे अंमली पदार्थाचे हे चालू आहे त्याच्यावर मोठी गाज लवकरच येणार आहे, ते तेच सांगतील किंवा कसं असेल ते त्यांचं प्लॅनिंग असेल। पण हा जिल्हा स्वच्छ व्हावा हे निश्चितपणे आदरणीय राणे साहेबांची इच्छा होती, आहे आणि तेच काम आज सुरू आहे। एकंदरीत राजकारणात विरोधकांकडून कौतुक मिळणं ही दुर्मिळ बाब असते। मात्र नितेश राणे यांच्या बाबतीत चित्र बदलताना दिसत आहे। विकास कामं, ठाम निर्णय क्षमता आणि जनतेशी असलेला थेट संवाद यामुळे त्यांचं नेतृत्व सर्व स्तरांवर स्वीकारलं जात आहे। राणे यांच्या नेतृत्वाची खासियत म्हणजे घोषणांपेक्षा कृतीवर भर। स्थानिक प्रश्न असो, कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा असो किंवा विकास कामांची गती असो, प्रत्येक ठिकाणी त्यांनी आपली वेगळी छाप सोडली।
राणे पॅटर्न म्हणजे घोषणा नाही, थेट ऍक्शन आहे. हेच अंतिम सत्य आहे. इतर काही नेते अजूनही आश्वासनांमध्ये, काही जण स्टंटबाजीमध्ये अडकलेले असताना राणे थेट कृतीवर विश्वास ठेवताना दिसून येत असल्यानं स्थानिक प्रश्न, कायदा सुव्यवस्था, विकास आदी प्रत्येक क्षेत्रात त्यांनी रिझल्ट ओरिएंटेड काम करून दाखवलं. सिंधुदुर्गातील बदलतं चित्र एक स्पष्ट संदेश देतं. नेतृत्व हे पक्षीय सीमांमध्ये अडकत नाही, ते कामातून उभं राहतं. मंत्री नितेश राणे यांनी आज अशी ओळख निर्माण केली आहे की लाखोनी समर्थक तर त्यांचे आहेतच, पण आता विरोधकही त्यांच्या कामाचे फॅन होत आहेत. सिंधुदुर्गातील बदलतं राजकीय वातावरण एक गोष्ट स्पष्ट करतं. प्रभावी नेतृत्व हे पक्षांच्या सीमांपलीकडे जाऊन लोकांना जोडतं. मंत्री नितेश राणे यांचं नेतृत्व आज केवळ समर्थकांपुरतं मर्यादित न राहता विरोधकांनाही ते पटू लागलंय. यामुळेच आज एक नवं चित्र समोर येतं. सिंधुदुर्गात विरोधकही नितेश राणेंच्या प्रेमात पडले. हे प्रेम कुठपर्यंत जातंय ते पाहणंही सर्वांसाठी तितकंच औत्सुक्याचं आहे. तुर्तास आजच्या बॉलिवूडमध्ये इथं स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.